शरद पवारांवर नियतीने काळाने मोठा सूड उगवला अशी टीका रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी दिलेली आहे. सदाभाऊ खोत नेमकं काय म्हणाले ते पाहूया. सदाभाऊ खोत यांनी यावेळी टीका करताना शरद पवारांना सैतान असं देखील संबोधलेलं आहे. सदाभाऊ खोत नेमकं काय म्हणालेत, कोणकोणते मुद्दे त्यांनी मांडलेत पाहूया. शरद पवारांना त्यांचं पाप खऱ्या अर्थानं फेडावं लागत आहे आणि निश्चितपणानं भविष्य काळामध्ये आम्हा कार्यकर्त्यांचं काम राहील की गावगाड्यामध्ये हा सैतान येता परत कामा नाही, त्यांना नवं सरदार उभा करता कामा नाही. ही लढाई खऱ्या अर्थानं आता गावगाड्याला लढाई लागणार आहे. देवेंद्र फडणवीसनं हा गवताचा भारा इसकटलेला आहे. त्या पेंड्या आता दहाही दिशेला झालेल्या आहेत. आता या पेंड्यांच्या काड्या काही दिवसामध्ये होतील आणि त्या निश्चितपणानं मोडल्या जातील आणि हे ऐतिहासिक काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.